तुम्हाला माहीत आहे का, गरम कढईमध्ये साधारणतः 2 वाटी तीळ टाकून तीळ तडतड उठेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आणि तीळ चांगले भाजले की बाजूला काढून त्याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटी शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे ते हलकेसे भाजून घ्यायचे, जास्त कडक करायचे नाहीत. तीळ आणि शेंगदाणे थंड झाले की लगेच मिक्सरला ओबडधोबड फिरवून घ्यायचं. जास्त याला बारीक करायचं नाही. ओबडधोबडच फिरवा आणि दोन्ही एकत्र करून घ्यायचं. दोन्ही एकत्र केलं की त्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर, थोडा खोबऱ्याचा खीस आणि वेलची पावडर टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकायचं. त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेतला, थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगलं मिक्स. इथे आपल्याला पाक करायची अजिबात गरज नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा. गूळ विरघळला की तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की लगेच एका ताटाला तूप लावून तुम्ही हे ताटामध्ये सेट करू शकता, पण मी जरा थोडीशी वेगळी पद्धत वापरत आहे. इथे बटर पेपर घेतला आणि बटर पेपर टाकून त्याला थोडंसं हलक्या हाताने चोळून घेतलं आणि नंतर याचा रोल तयार करून घेत आहे. तुम्हाला जर असा रोल करायचा असेल तर बटर पेपरवर तुम्ही हे टाकू शकता. यावर थोडासा पिस्ता, काजू, बदामचे मी काप करून टाकून घेत आहे. मस्तपैकी थंड झाल्याच्या नंतर अर्धा ते पाऊण तासानंतर याला कट करून घ्यायचं. एकदम अशी खुसखुशीत आपली तिळाची वडी बनवून तयार आहे.